आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क। मंचर येथे पोलीस भरती क्षेत्रातील एक हुशार असे व्यक्तिमत्व, मंचर शहरात प्रथम नावारूपास आलेले उत्तर ग्रामीण जिल्ह्यातील एक नावाजलेले आर्यन्स करिअर अकॅडमीचे संस्थापक श्री तुषार शिंदे सर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने माजी विद्यार्थी व सध्या कार्यरत शासकीय प्रशिक्षित विद्यार्थी बॅच 2020-21 चे आर्यन्स करिअर अकॅडमीचे सर्व प्रशिक्षणार्थी मुले व मुली यांनी छोट्या कार्यक्रमाचे आयोजन मंचर येथे सोहमनगरी येथे केले होते। दिनांक 2 फेब्रुवारी रोजी सोहमनगरी येथे आर्य प्रशिक्षण हॉल येथे सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये वाढदिवस केक कापण्यात आला। यावेळी अनेकांनी शुभेच्छा भाषणे केली। यावेळी प्रशिक्षणार्थी मुलांनी व मुलींनी तुषार शिंदे सरांचे जीवन व सामाजिक कार्य विशद केले। या दरम्यान तेज तुफान न्यूजचे पत्रकार अय्यूब शेख, सुरेश वाघ, राहुल पडवळ, मंचर पोलीस पुंडलिक मराठे, जनार्दन सपाटे, राजेश कुंभार, चांगन सर, धनेश मंडळे, गणेश एरंडे, कमलेश चिखले, प्रदीप राजगुरू, सतर्क पोलीस टाइम पुणे जिल्हा पत्रकार बजरंग दादाभाऊ झिंजार, ग्राम सुरक्षा दल अध्यक्ष तेजस दाभाडे, पत्रकार धनंजय पोकरकर, प्रसिद्ध शिवव्याख्यात्या श्रुती चौधरी हे सर्व उपस्थित होते। ब्युरो रिपोर्ट तेज तुफान न्यूज, मंचर।